हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी, शिक्षक, पालक मित्रांनो. तुम्हा सर्वांचं BS काळे सर या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्री काळे BS न्यू इंग्लिश स्कूल फुरसुंगी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. इथून पुढेही माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तुम्ही त्या व्हिडिओला आवडल्यास लाईक करायला विसरू नका. ते व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. शिवाय माझा BS काळे सर या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत मिळत राहतील. मित्रांनो, इयत्ता 10वी गणित ऑनलाईन क्लास, मराठी माध्यम, सेमी माध्यम, इंग्रजी माध्यम या सर्व माध्यमाच्या मुलांना माझ्या व्हिडिओचा निश्चित उपयोग होईल. त्यांचे मला अभिप्राय पण येत आहेत. आम्हाला गणित समजणं फार महत्त्वाचं आहे, भाषा महत्त्वाची नाही आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, एकदा माझ्या विद्यार्थ्यांना गणित समजलं तर मग कुठेही अडचण येणार नाही. चला, टुडे वी हॅव टू लर्न स्टँडर्ड 10th मॅथ्स पार्ट 2 चॅप्टर नंबर 3 व्हिडिओ पार्ट नंबर 3. विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत आपण याचे चॅप्टर नंबर 3 जे सर्कल आहे याचे 2 व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत, त्याचा अभ्यास केलेला आहे. आज आपण तिसरा व्हिडिओ या चॅप्टरचा पाहत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने विच सबयुनिट्स आर वी हॅव टू लर्न टुडे इन दिस चॅप्टर. माय डिअर स्टुडंट्स, in this chapter today we have to learn most important point, which is tangent segment theorem. This is most important theorem to ask the SSC board every year. विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी हा थेरम विचारला जातो आणि आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून तो थेरम निश्चित समजेल अशा पद्धतीनं मी तुम्हाला आज समजावून सांगणार आहे. त्यानंतर दुसरा एक छोटासा भाग आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, टचिंग सर्कल. टचिंग सर्कल्स आर 2 टाईप्स, एक्सटर्नल टचिंग अँड इंटरनल टचिंग. चला पाहूया या व्हिडिओचा आजचा भाग, टँजंट सेगमेंट थेरम. माय डिअर स्टुडंट्स, when we prove tangent segment theorem to ask the examination, you remember that we have to see only statement in your question paper. प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला स्टेटमेंट देतात. ते स्टेटमेंट कसं असतं ते पहा. टू प्रूव्ह दॅट टँजंट सेगमेंट्स ड्रॉन फ्रॉम ॲन एक्सटर्नल पॉईंट टू द सर्कल कॉन्ग्रुएंट. When we draw tangent to the circle from out of point which is take and draw the tangent to the circle, then prove that these two tangents are congruent or same equal length. This theorem is most important. फार महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो हे प्रमेय. काय या प्रमेयाचा अर्थ ते अजून आपण विधान समजून घेऊया. वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून वर्तुळाला काढलेले स्पर्शिका खंड हे नेहमी एकरूप असतात हे सिद्ध करा, असं विधान आम्हाला मराठीमधून समजून घ्यायचं आहे. म्हणून तरी मी टँजंट सेगमेंट थेरमला मराठीमध्ये नाव दिले स्पर्शिका खंडाचे प्रमेय. आता आपण काय करूया, हे विधान आम्हाला पेपरमध्ये दिलेलं आहे. याच्यावरून विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा मला आकृती काय काढायची, कशी काढायची हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला मी पाठीमागं सांगितलं, थेरमच्या ज्या डायग्रॅम असतात ते तुम्हाला त्या विधानामध्येच दिलेले असतात आणि त्या स्टेटमेंटमध्ये तुम्हाला ती आकृती शोधायची असते, ती डायग्रॅम शोधायची असते, ती फिगर शोधायची असते. काय म्हटलं आहे बघा बरं, टँजंट सेगमेंट ड्रॉन फ्रॉम ए एक्सटर्नल पॉईंट टू द सर्कल. म्हणजे काय करावं लागेल मित्रांनो, सर पहिल्यांदा एक सर्कल काढावं लागेल. चला काढूया पहिल्यांदा एक सर्कल मी काढलं. आता पुन्हा काय करावं लागेल, या सर्कलला आपण सेंटर पॉईंट दाखवूया. वी हॅव टू डिनोट सेंटर पॉईंट O. देन वी ड्रॉ ए पॉईंट, वी टेक द पॉईंट
which is out of circle. Then we have to give two tangent from passing through the given exterior point. Yes, you draw the two tangent segment passing through the point P, and this tangent is point of contact is A, you name it, then you draw second tangent segment passing through the point P, and this segment is touched to the circle at point B. In this way, we have to draw figure of given statement. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दिलेल्या विधानावरून आपल्याला आकृती काढता येते. आता आकृती काढल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल, सर आता पक्ष लिहिता आलं पाहिजे, आणि त्यालाच आपण गिवन म्हणतो. हाऊ टू राईट द गिवन? माय डिअर स्टुडंट्स, यू सी द फिगर अँड यू राईट द ऑल सेंटेन्सेस of given. Then first you see what is the first sentence. O is the center of circle and P is the point exterior of the circle, and point A and B are the points of contact of two tangent from point P to the circle. आता समजा मी असं गिवन लिहिलेलं आहे, असं तुम्ही लिहावं असं बंधन नाही. तुमच्या भाषेमध्ये तुम्ही स्वतःचे वर्ड वापरून तुम्ही गिवन लिहिलं तरी चालेल. एखादा विद्यार्थी म्हणेल, सर मी असं गिवन लिहिलं तर चालेल का? सांग कसं लिहिलं पाहिजे. टेक द सर्कल विथ सेंटर पॉईंट O अँड टेक ए पॉईंट P अँड ड्रॉ द टू टँजंट पासिंग थ्रू द गिवन point P to the circle, point of contact A and B. चालू शकेल, काय हरकत नाही. आकृतीचं वर्णन तुम्हाला फक्त करायचं. यू राईट द डिस्क्रिप्शन ऑफ गिवन डायग्रॅम. दिस इज नाउन ॲज गिवन. तुम्हाला माहिती काय दिलेली आहे हे जेव्हा तुम्ही सांगता त्यालाच आपण काय म्हणतो, गिवन. आणि या माहितीवरून हाऊ टू प्रूव्ह, मला काय प्रूव्ह करायचं आहे ते टँजंट सिगमेंट. आता इथं थोडंसं तुम्हाला विचार करावे. टँजंट इज ओनली लाईन, बट वी हॅव टू टेक ओनली टँजंट सिगमेंट. विच इज द टँजंट सिगमेंट? सिगमेंट AP and segment PB is known as tangent segment. It is a part of line. It is a part of tangent. Therefore, this part is known as tangent segment. Therefore, segment PA and segment PB are the tangent segment. You remember that. Then how to write the prove? To prove segment PA congruent to segment PB. कारण मला वर्तुळाच्या बाहेरील बिंदूतून वर्तुळाला काढलेले स्पर्शिका खंड हे मला एकरूप दाखवायचे, सिद्ध करायचे, आणि म्हणून टू प्रूव्ह सेगमेंट PA कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट PB. देन माय डिअर स्टुडंट्स, you change the diagram, you write the construction, and you see which is construction in figure. वर दिलेल्या आकृतीमध्ये तुम्ही जो काही बदल करता तो बदल सिद्ध करण्यासाठी तुम्हाला आवश्यक असतो, आणि त्याच बदलाला आपण कन्स्ट्रक्शन म्हणतो. बघा बरं, विच इज कन्स्ट्रक्शन. यू सी segment OA, segment OB and segment OP join the segment OA, segment OB and OP. हे सेगमेंट काय केले, मी जॉईन केले, बरोबर आहे. आणि म्हणून मी कन्स्ट्रक्शन काय लिहू शकतो बघा. ड्रॉ सेगमेंट OA, सेगमेंट OB and segment OP. एवढंच केलेलं आहे मी आकृतीमध्ये. This sentence is known as construction. These most important points given to prove and construction, then you have to get 2 marks.
एवढ्या माहितीला तुम्हाला परीक्षेमध्ये 2 मार्क्स मिळतात. आणि नेहमी लक्षात ठेवा, व्हेन वी राईट द theorem, you remember that first you draw the diagram, then you draw the construction, then write the given to prove and construction. Then we see how to write the proof. आता या प्रूफमध्ये लिहित असताना बघा आकृतीमध्ये एव्हरी टँजंट इज परपेंडिक्युलर टू द रेडियस मी दाखवलेले आहे कारण ते तुम्ही गुणधर्म शिकलेला, त्याचा उपयोग आपल्याला हे सिद्ध करण्यासाठी करायचं आहे. चला पाहूया हाऊ टू राईट द प्रूफ. आता प्रूफ करण्यासाठी मी आकृती पुन्हा पाठीमागची घेतलेली आहे कारण आकृतीशिवाय मला प्रूफ लिहिता येत नाही. हाऊ टू राईट द प्रूफ, यू सी प्रूफ. बघा, when we write the proof, my dear students, you remember to take the 2 parts. First part is sentences and second part is reasons. सिद्धतेचे नेहमी 2 पार्ट करायचे. एका पार्टमध्ये विधाने, दुसऱ्या पार्टमध्ये कारणे, त्यालाच आपण रिझन्स म्हणतो. बघा, आता मी प्रत्येकाचं एक एक विधान तुम्हाला समजेल अशाच भाषेत मांडलेलं आहे. मला सांगा, मी कन्स्ट्रक्शन केल्यामुळं मला किती ट्रायंगल मिळाले? सर 2 ट्रायंगल मिळाले. आता कोणते 2 ट्रायंगल आहेत तुम्ही जरा डायग्रॅममध्ये पहा, फिगरमध्ये पहा बरं जरा. इन ट्रायंगल PAO अँड इन ट्रायंगल PBO. हाऊ टू राईट द फर्स्ट सेंटेन्स? मेजर अँगल PAO is equal to measure angle PBO is equal to 90 degree. What is the reason? So, tangent theorem. When we draw the tangent to the circle, then we have to know, sir, tangent is perpendicular to the each radius, which point is outer of radius. म्हणजे त्रिज्येच्या बाह्य टोकाशी काढलेली जी रेषा असते ती वर्तुळाची स्पर्शिका असते आणि ती नेहमी लंब असते. हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत, त्याचाच वापर मी या विधानामध्ये केला आहे. मला वाटतं फर्स्ट सेंटेन्स कळलं असेल. देन यू राईट द सेकंड सेंटेन्स. सेगमेंट OA कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट OB. व्हाय? सर, all radius are congruent in same circle. एकाच वर्तुळाच्या सर्व त्रिज्या समान असतात, एकरूप असतात. ही प्रॉपर्टी आम्हाला शिकवली आहे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, त्याचा आम्ही आधार घेतला. व्हेरी नाईस माय डिअर स्टुडंट्स, दीज 2 सेंटेन्स आर मोस्ट इम्पॉर्टंट. देन थर्ड सेंटेन्स, यू सी द थर्ड सेंटेन्स. सेगमेंट OP कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट OP. व्हाय? बिकॉज वी हॅव टू नो कॉन्ग्रुएंट सेगमेंट प्रॉपर्टी. Each segment is congruent to itself, therefore it is common segment. हे कॉमन सेगमेंट आहे आणि तो प्रत्येक स्वतःशी एकरूप असतो, ही प्रॉपर्टी माहीत आहे. आणि आता सध्या तो दोन्ही ट्रायंगलचा काय कॉमन साईड आहे, ती त्याही ट्रायंगलची साईड आहे, खालच्या साईडची ट्रायंगलची सुद्धा साईड आहे. आता हाऊ टू राईट द फोर्थ सेंटेन्स? यू सी केअरफुली. देअरफॉर ट्रायंगल PAO congruent to triangle PBO. Why? You write the reason. Sir, hypotenuse side test, कर्णभुजा कसोटी. कारण जेव्हा एका काटकोन त्रिकोणाची एक भुजा आणि एक कर्ण, कारण OA ही कर्ण आहे, कारण तो OAP हा राईट अँगल असेल तर OA काय होईल? कर्ण होईल, म्हणजेच हायपोटेनियस होईल. आणि साईड कोणती? OA. मग मला सांगा, एका ट्रायंगलचे एक हायपोटेनियस आणि एक साईड, दुसऱ्या ट्रायंगलची एक हायपोटेनियस आणि एक साईड जर कॉन्ग्रुएंट असतील तर ते 2 ट्रायंगल कुठल्या टेस्टनुसार कॉन्ग्रुएंट असतील? सर, हायपोटेनियस साईड टेस्ट. व्हेरी गुड, एकदम करेक्ट. आणि त्याच प्रॉपर्टीचा, त्याच टेस्टचा मी उपयोग केलेला आहे. देअरफॉर ट्रायंगल PAO congruent to triangle PBO. What is the reason? Hypotenuse side test. Then next sentence is most important. How to write this sentence? My dear students, you have to know when 2 triangles are congruent, then their corresponding sides are also congruent and their corresponding angles are congruent.
but we have to know in this place, we have to know only want corresponding sides are congruent. Therefore, you take the corresponding sides of given congruent triangle, segment PA and segment PB. बघा, त्या ट्रायंगलमधले पहिलं दुसरं म्हणजे सेगमेंट PA, त्याचीच करस्पॉन्डिंग साईड कोणती असेल PB, आणि देअरफॉर सेगमेंट PA कॉन्ग्रुएंट टू सेगमेंट PB. व्हॉट इज द रिझन? मी शॉर्टमध्ये लिहिले पा CSCT. तुम्ही असं सुद्धा परीक्षेत लिहिलं जातं, परंतु याचं पूर्ण अर्थ आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. C म्हणजे करस्पॉन्डिंग, S म्हणजे साईड, C म्हणजे कॉन्ग्रुएंट, T म्हणजे ट्रायंगल. तुम्ही पूर्ण वाक्य लिहिलं तरी चालेल, शॉर्ट फॉर्म वापरला तर चालेल. करस्पॉन्डिंग साईड ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल, हे रिझन त्याचं आहे. इन दिस वे वी हॅव टू प्रूव्ह टँजंट सेगमेंट थेरम. हेन्स प्रूव्ड हे शेवटी लिहायला विसरू नका, कारण कुठलाही थेरम जेव्हा आपण सिद्ध करतो तेव्हा शेवटचं वाक्य साध्य मिळाल्यानंतर, जे सिद्ध केल्यानंतर शेवटी हे वाक्य लिहायला विसरायचं नाही, कारण ते आपण सिद्ध केलेलं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे प्रूफ खूप सोपं आहे. 4 ते 5च वाक्याचं ते प्रूफ आहे, आणि सहज आजचा व्हिडिओ पाहिला तुम्ही की तुमच्या लक्षात येईल, सर आम्ही न पाहता हे प्रूफ लिहू शकतो. मला खूप समाधान वाटणार आहे विद्यार्थी मित्रांनो. अतिशय प्रूफ सोपं आहे. टू गिवन सोपं आहे. टू गिवन तुम्ही पाहिजे ते तुमच्या स्वतःच्या भाषेमध्ये बोलू शकता. टू प्रूव्ह ऑलरेडी तुम्हाला काय प्रूव्ह करायचं आहे माहीत आहे, टँजंट सेगमेंट कॉन्ग्रुएंट दाखवायचे. आणि कन्स्ट्रक्शन मी चेंज काय डायग्रॅममध्ये केलं आहे तो नेहमी लक्षात ठेवा. आकृतीमध्ये आपण तुटक रेषेने दाखवले असतो, डॅश डॅशने दाखवला जातो, त्याला आपण कन्स्ट्रक्शन म्हणतो. आणि तुम्ही पण ज्यावेळेस एखाद्या थेरमचं प्रूफ किंवा कन्स्ट्रक्शन करायचं असतं, त्याच्यामध्ये जी तुम्ही कन्स्ट्रक्शन केलेली आहे ते परीक्षकांना लक्षात यावी म्हणून डॉट डॉटनं दाखवणं फार गरजेचं असते. ठीक आहे. अशा प्रकारे हा थेरम खूप महत्त्वाचा होता विद्यार्थी मित्रांनो. आजपर्यंत वारंवार प्रश्नपत्रिकेमध्ये हा थेरम विचारला जातो आहे. तुम्ही न पाहता याची घरी प्रॅक्टिस करा. नेक्स्ट पॉईंट, वी हॅव टू लर्न टचिंग सर्कल. व्हॉट इज मीन बाय टचिंग सर्कल्स? विद्यार्थी मित्रांनो, टचिंग सर्कल्स म्हणजेच स्पर्शवर्तुळे. जेव्हा 2 वर्तुळे परस्परांना स्पर्श करत असतात, म्हणजेच ते एकमेकांना एकाच बिंदूत छेदत असतात, तेव्हा त्या 2 वर्तुळांना स्पर्शवर्तुळे असे म्हणतात. स्पर्शवर्तुळे म्हणजे काय हे आपल्याला कळलं पाहिजे. देन वी हॅव टू लर्न डेफिनेशन. इन ए प्लेन, एकाच प्रतलात पाहिजे हे लक्षात घ्या. इन ए प्लेन व्हेन 2 सर्कल्स आर इंटरसेक्ट टू ईच अदर इन ॲन ओनली 1 पॉईंट, देन these 2 circles are called touching circles. When 2 circles are intersect to each other and which circles have common only 1 point, then these 2 circles are called touching circles. असं सुद्धा तुम्ही बोलू शकता. Touching circles are 2 types, my dear students. Which are 2 types? You see the below figure. Touching circles are 2 types. First type is externally touching circle and second type is internally touching circle. You see the figures. 2 circles are touching to each other externally, P and Q, at point, common point only 1. Therefore these 2 circles are called externally touching circles. When 2 circles are touching to each other internally, आतून स्पर्श करतात, तेव्हा त्या वर्तुळांना इंटरनली टचिंग सर्कल म्हणतात. जेव्हा 2 वर्तुळे परस्परांना एकमेकांना आतून स्पर्श करतात, तेव्हा त्या 2 वर्तुळांना इंटरनली किंवा अंतरस्पर्शी वर्तुळे असे म्हणतात. मग मला सांगा, स्पर्शवर्तुळाचे प्रामुख्याने 2 प्रकार तुम्हाला मिळाले. एक बाह्यस्पर्शी वर्तुळे आणि दुसरा अंतस्पर्शी वर्तुळे. जेव्हा 2 वर्तुळे परस्परांना बाहेरून स्पर्श करतात तेव्हा त्याला बाह्यस्पर्शी वर्तुळे म्हणतात, आणि जेव्हा 2 वर्तुळे परस्परांना आतून स्पर्श करतात तेव्हा त्यांना अंतस्पर्शी वर्तुळे असे म्हणतात. ह्या शब्दाचा अर्थ तुम्हाला जर कळला तर तुम्ही याच्या व्याख्या कधीही विसरू शकत नाही. आता त्याच्या प्रॉपर्टी आपण समजून घेऊया. व्हेन 2 सर्कल्स आर टचिंग टू ईच अदर एक्सटर्नली,
My dear students, you remember that most important property. When two circles are touching to each other, then a line is drawn which is passing through the common point. Then you remember that these two circles are both sides of given tangent. ह्या आकृतीवरून अजून आपल्याला वेगळ्या प्रकारे एक डेफिनेशन मिळेल. जेव्हा दोन वर्तुळे बाह्यस्पर्शी वर्तुळे असतात आणि त्यांच्या पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट म्हणजेच छेदन बिंदूतून एखादी जर रेषा परपेंडिक्युलर काढली, त्यांना त्यातून छेदणारी, तर त्या रेषेच्या दोन्ही बाजूस ती दोन वर्तुळे असतात, त्यांना बाह्यस्पर्शी वर्तुळे असे म्हणतात. लक्षात ठेवा, फार महत्त्वाचा गुणधर्म आहे. त्यानंतर when two circles are touching to each other externally, then you remember that distance between their center point is equal to sum of their radii. जेव्हा दोन वर्तुळे परस्परांना बाहेरून स्पर्श करतात, तेव्हा त्या दोन वर्तुळाच्या केंद्रातील अंतर हे नेहमी त्या दोन वर्तुळाच्या त्रिज्येच्या बेरजे इतके असते. ही प्रॉपर्टी, ही गुणधर्म फार महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो. यू सी द फर्स्ट फिगर. सेंटर P of circle are touching to the another circle with center Q, which radius is R2, and first circle radius is R1. Then you remember that distance PQ, it means distance between their center point, distance PQ is equal to, you take the sum of radii. First radius is R1, second radius is R2. Therefore, we have to know formula. Distance PQ is equal to R1 plus R2. You use the formula and solve the example in your practice set. Then you see second figure. Circles are touching internally. What is the second property? You remember that when two circles are touching to each other internally, then you remember that distance between their center point is subtraction of their radii. याचा अर्थ काय? जेव्हा दोन वर्तुळे परस्परांना आतून स्पर्श करतात, तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, त्यांच्या केंद्रातील अंतर म्हणजेच त्या दोन वर्तुळाच्या त्रिज्येची वजाबाकी. सर, वजाबाकी करताना कोणत्या त्रिज्येतून कोणती त्रिज्या वजा करावी? विद्यार्थी मित्रांनो, ज्या वर्तुळाची त्रिज्या मोठी आहे, म्हणजे जे वर्तुळ मोठं आहे त्या त्रिज्येत वर्तुळामधून दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या वजा करायची. दिस इज व्हेरी सिम्पल. व्हेन वी फाइंड डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर पॉईंट, देन यू रिमेंबर दॅट यू टेक द सबट्रॅक्शन ऑफ देअर रेडियाई. याचाच अर्थ, जर एका वर्तुळाचं मोठं वर्तुळ मी घेतलं आहे पहा, त्याचा सेंटर पॉईंट O आहे आणि लहान वर्तुळ आहे त्याचा सेंटर पॉईंट P आहे, आणि सॉरी तिथं डिस्टन्स OT झालेलं आहे, आपल्याला डिस्टन्स OP पाहिजे, तेवढं करेक्शन करा. OP इज इक्वल टू R1 मायनस R2. T इज कॉमन पॉईंट आहे, तिथं T नको आहे, तिथं काय पाहिजे, सॉरी त्याबद्दल O आणि P मधलं आपल्याला अंतर काढायचे, म्हणजेच डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर पॉईंट इज इक्वल टू, यू टेक द सबट्रॅक्शन ऑफ रेडियाई, म्हणजेच डिस्टन्स OP इज इक्वल टू R1 मायनस R2. दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट फॉर्म्युला टू सॉल्व द एक्झाम्पल इन युअर प्रॅक्टिस सेट. दिस इज टू फॉर्म्युले यू हॅव टू सी. देन वी सी assignment. First problem, two circles having radii 3.5 cm and 4.8 cm touch each other, then internally find the distance between their center. आत्ताच तुम्ही शिकलेला, दोन सर्कलच्या जर रेडियस माहीत असतील आणि ती जर इंटरनली असतील तर त्यांच्या त्रिज्येची वजाबाकी ही त्यांच्या केंद्रातलं अंतर असतं. तुम्हाला फॉर्म्युला आता मी दिलेलं आहे, त्याचा आधार घ्या आणि तुम्ही उदाहरण सोडवू शकता. टू सर्कल्स आर रेडियाई, त्यांना रेडियाई दिलेत एक्सटर्नली, त्यावेळी एक्सटर्नली असेल तर त्या दोन वर्तुळाच्या त्रिज्येची काय करा, बेरीज करा आणि त्या दोन वर्तुळाच्या केंद्रातलं अंतर तुम्हाला मिळून जाईल. मराठीच्या माध्यमाच्या विद्यार्थ्यासाठी एक शॉर्ट फॉर्म सांगतो. बाह्यस्पर्शी याचा शॉर्ट फॉर्म बे असेल.
बाबे म्हणजे बाह्यस्पर्शी, बे म्हणजे बेरीज, आ व अंतस्पर्शी असेल तर वजाबाकी. हे मराठीच्या माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी 2 शॉर्ट फॉर्म लक्षात ठेवलं चालेल. बे, बा म्हणजे बाह्यस्पर्शी, बे म्हणजे बेरीज कुणाची, त्रिज्येची, आ व अंतस्पर्शी, व म्हणजे वजाबाकी. हे शॉर्ट फॉर्म लक्षात ठेवलं तर मराठी माध्यमाच्या विद्यार्थी कधीही या फॉर्म्युला वापरताना कधीही चूक करणार नाहीत. इफ रेडियाई ऑफ 2 सर्कल्स दिले पा, ड्रॉ द फिगर इफ दिस सर्कल्स टचिंग इच अदर, एक्सटर्नली आणि इंटरनली. 2 तुम्ही सर्कल दिलेल्या रेडियसचे काढा, इंटरनली टचिंग काढा, एक्सटर्नली टचिंग काढा. आता तुम्ही पाठीमागच्या स्लाईडमध्ये दोन्ही डायग्रॅम पाहिलेत, त्याच्यावरून तुम्हाला काढता येईल. आणि अजून एक मी क्वेश्चन दिलेलं आहे आजच्या व्हिडिओवर आधारितच. तो क्वेश्चन कोणता आहे बघा, शेवटचा 4th क्वेश्चन. In adjoining figure, O is the center of the circle. From point R, segment RM and segment RN are the tangent segment touching to the circle M and N. If OR is equal to 10 cm and radius of the circle is 5 cm, then तुम्हाला 3 घटक त्यातले काढायचे. पहिला आहे, व्हॉट इज द लेंथ ऑफ इच टँजंट सेगमेंट. आता मला सांगा, वर्तुळाच्या बाहेरील बिंदून आर आहे, त्या वर्तुळाला काढलेले सेगमेंट आहेत ते नेहमी कॉन्ग्रुएंट असतात. एका सेगमेंटची लेंथ काढली तर दुसऱ्या सेगमेंटची तेवढीच असते, तुम्हाला काढता येईल. पण हे काढण्यासाठी तुम्हाला पाठीमागचे काही प्रॉपर्टी आठवावे लागतील. बघा मी आकृतीत काही बदल केला आहे. तुम्हाला पाठीमागं सांगितलं होतं काही एक्झाम्पलमध्ये आपल्याला कन्स्ट्रक्शन करावं लागत असेल तर ते कन्स्ट्रक्शन करावे लागणारे डायग्रॅम पुन्हा उत्तरपत्रिकेत काढावी लागते आणि त्यानुसार एक्झाम्पल सॉल्व्ह करावं लागतं. बघा इथं मी कन्स्ट्रक्शन काय केलं आहे, ओ एम आणि यू ड्रॉ द ओ एम सेगमेंट ओ एम परपेंडिक्युलर टू द टँजंट आर एम अँड ड्रॉ द परपेंडिक्युलर ओ एन टू द टँजंट आर एन. बघा मी परपेंडिक्युलरचं साईन दाखवलं आहे आणि याच्यामध्ये मला ज्या बाबी दिलेल्या आहेत त्या बाबी मी इथं दाखवलेल्या आहेत. बघा आता मला सांगा, ह्या आकृतीकडे पाहिल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी आता काढता येतील. बघा कुठंच अडचण येणार नाही. आता मला सांगा टँजंट कसं काढणार. सर वी हॅव टू नो राईट अँगल ट्रायंगल ओ एम आर, देन बाय युजिंग पायथागोरस थेरम वी हॅव टू फाइंड एम आर ॲज इक्वल टू आर एन, म्हणजे तुम्हाला टँजंट सेगमेंट मिळाला. हाऊ टू फाइंड द व्हॉट इज द मेजर ऑफ द एम आर ओ, अँगल काढायचं आहे तुम्हाला एम आर ओ. तर तुम्हाला ट्रायंगल ओ एम आरमध्ये हायपोटेनियस आहे आणि हायपोटेनियस जी आहे त्याची लेंथ बघा आणि ओ एमची लेंथ बघा, तुम्हाला काहीतरी रिलेशन दिसेल. सर ओ एम इज द हाफ ऑफ द ओ आर, देअरफॉर वी हॅव टू नो 30, 60, 90 डिग्री थेरम. याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल ओ एम आर जर 90 असेल तर तुम्हाला डिस्टन्स माहीत आहेत, लेंथ माहीत आहेत, त्याच्यावरून तुम्हाला अँगल सहज काढता येतील. आता मी सांगणार नाही, याच्यावरून तुम्हाला पाठीमागं तुम्ही पायथागोरसमध्ये शिकलेला आहात, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की हे 2 अँगल कुठल्या प्रकारचे असतील, त्याची मापं कोणती असतील, तुम्ही सहज ठरवू शकाल. याच्यासाठी हा तुम्हाला HW होमवर्कसाठी दिलेला आहे. आपण विद्यार्थी मित्रांनो इथंच थांबूया. थँक्यू.